इंडिया क्राईमच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा व बेल आयकॉनवर क्लिक करा। बातम्या, जाहिरात व काही सूचना द्यायच्या असतील तर ह्या क्रमांकावर संपर्क। ठाणे नगर पोलिसांनी घरफोडी आणि गाड्या चोरीच्या प्रकरणात 3 आरोपींना अटक केली आहे। ठाणे नगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असताना ठाणे नगर व मुंब्रा येथून चोरलेल्या 2 रिक्षा चोरणाऱ्या शबाब हुसेन रजवी याला अटक केली। तर दुसऱ्या केसमध्ये ॲक्टिवा गाडी चोरणाऱ्या खामोश पोपटलाल छेडा यास अटक करून त्याच्याकडून ॲक्टिवा गाडी हस्तगत करण्यात आली। तसेच खार्टन रोड येथील स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीमध्ये घरफोडी करणारा आरोपी आकाश रमेश मार्के या आरोपीला अटक केली व त्याच्याकडून सोने जप्त केले। ही कामगिरी पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे, सहाय्यक पोलीस आयुक्त नीता पाडवी मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोमवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कृष्णा बाबर व त्यांच्या पथकाने केली। नगर पोलीस स्टेशन कडून 3 वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये आपण 2 ऑटो रिक्षा, 1 ॲक्टिवा गाडी आणि 1 घरफोडीमधला 1,64,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे। या ठाणे शहरात घरफोडी करणारे त्याचप्रमाणे ऑटो रिक्षा आणि 2 व्हेकल चोरी करणारे आरोपी आपण यात अटक केलेले आहे। या ठाणे नगर पोलीस स्टेशन अंतर्गत 61/2021चा 379चा गुन्हा दाखल होता। यात आपले जे डीबीचे पथक आहे PSI बाबर आणि PSI बाराते यांच्याकडून काम करण्यात आलेलं आहे। यात जे आपण आरोपी अटक केलेला आहे ते टोटल तांत्रिक तपासाच्या अनुषंगाने केलेला आहे। यात आपण 2 ऑटो रिक्षा जप्त केलेल्या आहे। यात जी 1 ऑटो रिक्षा आहे ती ठाणे नगरमध्ये दाखल गुन्ह्यातली आहे आणि जी 1 ऑटो रिक्षा आहे ती आपण मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल आहे त्यात जप्त केलेली आहे। ऑटो रिक्षा ज्या आहे त्यांची टोटल किंमत 1,25,000 आहे प्रत्येकी, म्हणजे आपण 2,50,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे। यातला जो आरोपी आहे त्याचं नाव आहे शबाब हुसेन रजवी सय्यद, वय 37 वर्षाचा आहे तो, आणि त्याला आपण मुंबईचा राहणारा आहे आणि त्याला आपण यात अटक केलेली आहे। जो दुसरा गुन्हा आहे ठाणे नगर पोलीस स्टेशनचा 55/2021चा आहे, हाही 379चा गुन्हा आहे। याची ॲक्टिवा गाडी गेलेली होती आपल्याकडून, ती राहत्या घराजवळूनच गेलेली होती। यात जो आरोपी आहे खामोश पोपटलाल छेडा म्हणून आहे, तो राहणारा कॅशल मिल राबोडी इथला आहे। त्याच्याकडून आपण ही गाडी तांत्रिक तपास करूनच जप्त केलेली आहे। जी ॲक्टिवा गाडी आहे तिची किंमत आहे 42,000। यात सुद्धा आपली डीबीच्या टीमने चांगली कामगिरी केलेली आहे। आपले जे सिनियर PI सोमवंशी साहेब आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली कोणताही क्ल्यू नसताना CCTV फुटेजचं ॲनालिसिस करून आपण आरोपींना अटक केलेला आहे। तिसरा जो गुन्हा आहे तो घरफोडीचा आहे। ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये 60/2021चा 457-454चा गुन्हा दाखल होता। यात जो आरोपी आहे त्याला आपण संशयित आणि त्याच्या ज्या हालचाली असतात गुन्हा दाखल झाल्यानंतर जे आपण पाहिजे किंवा रेकॉर्डवरची आरोपी चेक करतो, तर त्याच्या संशयित हालचालीवरून त्याला आपण अटक केलेली आहे। आरोपीचं नाव आहे आकाश रमेश मार्के म्हणून आहे, तो 26 वर्षाचा आहे आणि तो ठाण्यातलाच राहणारा आहे। याच्याकडून जो आपला मुद्देमाल गेलेला होता त्याच्यापैकी टोटल आपण 1,64,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे। यात सुद्धा आपली जी डीबीची टीम आहे PSI बाबर, PSI बाराते, त्यांचा जो इतर स्टाफ आहे तो आणि सिनियर PI सोमवंशी साहेबांच्या सोमवंशी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी झाली। यातले जे आपले सुरुवातीचे आरोपी आहे जे मी सांगितला त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा रेकॉर्ड नाही। 61/2021मध्ये ज्या आपण 2 ऑटो रिक्षा जप्त केलेल्या आहेत, तरीही आपण त्याच्यात बघतो की त्यांचा आधीपूर्वीचा काही रेकॉर्ड आहे का। यातला जो खामोश पोपटलाल छेडा आहे याचं एंटीसिडन्स मिळतात, म्हणजे याच्यावर गुन्हे दाखल आहे त्याची माहिती आपण काढतो आहोत। आणि यातला जो आकाश रमेश मार्के याच्यावर यापूर्वी कोणताही प्रकारचा गुन्हा दाखल